नमस्कार मंडळी, आज आपण करतोय एक पारंपरिक पदार्थ कोथिंबिरीचे मुटके। हा पदार्थ चवीला अतिशय मस्त लागतो, पौष्टिकता आहेच आणि यासाठी अतिशय कमी साहित्य लागतं, म्हणजे कमीत कमी साहित्यात होणारा आणि खूप सोपा आणि पटकन सुद्धा होणार आहे। म्हणजे याला करायला सुद्धा वेळ लागत नाही आणि साहित्य तर अतिशय कमी लागतं। चला तर सुरुवात करूया कोथिंबिरीचे मुटके बनवायला। यासाठी मी कोथिंबीर घेतली, एक जुडीभर कोथिंबीर घेतलेली, मोठी जुडी। कोथिंबीर धुतली, त्यानंतर चिरली, त्यानंतर हा ठेचा महत्त्वाचा आहे याच्यामध्ये करून घेतला आहे आपण ओबडधोबड एक ठेचा, एक 7-8 लसूण पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या, चमचाभर छोटा चमचाभर जिरं आणि अगदी थोडासा ओवा घातलेला आहे आणि असा हा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा। हे घातल्यावर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, म्हणजे काय होतं, पटकन पाणी सुटतं। त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घातल्यावर आपल्याला घालायचं याच्यामध्ये डाळीचं पीठ। डाळीचं पीठ जे आहे ना, ते मी 2 ते 3 चमचे घेतलेले आहे, मोठे 3 चमचे म्हटलं तरी चालेल, किंवा पाववाटीपेक्षा थोडंसं जास्त घेतलं आहे। आता डाळीचं पीठ आपण याच्यामध्ये, किंवा बेसन पीठ जे म्हणतात, ते छान मिक्स करून घेऊया, म्हणजे कोथिंबीरला सगळ्या बाजूनी व्यवस्थित लागलं पाहिजे ते। आणि यातला मेन इन्ग्रेडियंट आहे आपला जो आहे तो आहे बाजरीचं पीठ। तर मी आता बघा 3 वाटी आपण घेतलेली होती कोथिंबीर, दाबून भरली होती अगदी, तर मी 1.5 वाटी बाजरीचं पीठ घेतले। तर पीठ एका वेळेस घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं, कारण यामध्ये कोथिंबीरचं प्रमाण ते भरपूर असलं तर मुटके छान लागतात। तर मी अजून थोडंसं पीठ घालून घेते, म्हणजे छान बाइंडिंग आलं पाहिजे आपल्याला। आणि पाण्याचं प्रमाण अतिशय थोडं घ्यायचं, बघा हे एवढंच पाणी वापरलेलं आहे, म्हणजे 1 चमचा 2 टीस्पून टेबलस्पून आपण पाणी फक्त यामध्ये घालून घ्यायचं आणि छान मळून घ्यायचं। 1 चमचाभर तेलसुद्धा घाला मळताना, म्हणजे काय होतं, ते व्यवस्थित मळलं जातं आणि छान दाबून दाबून मळा, म्हणजे कोथिंबिरीला जे अंगचं पाणी सुटतं आणि छान मळलं जातं। मळताना लक्षात ठेवायचं, हे खूप घट्ट किंवा खूप पातळ नको। आता यात मी थोडीशी हळद टाकली आहे आणि लाल तिखट टाकले। अगदी लाल तिखट अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल, कारण आपण हिरव्या मिरच्या ऑलरेडी घातल्या आहेत, पण मी अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे। पुन्हा एकदा छान मळून घेऊया आणि बघा जे माझं मिश्रण दिसतंय बघा, खूप घट्ट नाही आहे, खूप पातळ नाही आहे। घट्ट केलं तर कडक होतात, खूप पातळ केलं तरी त्याची चव छान नाही लागत। अशा तऱ्हेने आपलं मिश्रण करायचं आहे। मिश्रण केल्यावर आपण हातानेच मुटके वळून घ्यायचे आपल्याला हव्या त्या आकाराचे, आणि मुटक्यांना बाहेरून मात्र तेल लावायचं आहे, कारण बाहेरून तेल लावले की त्याला एक चमक येते, छान दिसायला पण छान दिसतात। तर बघा माझ्या मुटक्यामध्ये कोथिंबीर भरपूर दिसते आणि ते व्यवस्थित अशा आकाराचे आपल्याला हव्या त्या आकाराचे करून घ्यायचे। भांड्यामध्ये पाणी ठेवलं, पाण्यावर चाळणी ठेवली आणि आपण आता मुटके वाफवून घेऊया। गॅसची पॉवर मीडियम टू हाय ठेवायची आणि मस्त 12 ते 15 मिनटं मुटके वाफवायचे। बघा मस्त वाफले गेलेत माझे मुटके, दिसतात, रंग बदललेला आहे। आणि चाकू घालून बघायचा, चाकूला जर चिटकलं नाही मिश्रण तर याचा अर्थ आपले मुटके छान शिजलेले आहेत। आता हे वाफवलेले मुटके आपण कच्चं तेल टाकून खाऊ शकतो, अतिशय मस्त लागतात। ह्याच्याबरोबर चटणीची सुद्धा गरज नाही, आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याची चटणी घेऊ शकता। आणि आता आपण मुटक्यांना फोडणी देऊया। फोडणी देण्यासाठी मी 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये आपण मोहरी घातलेली, मोहरी छान तडतडू देऊया। मोहरी छान तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊया। तर मोहरी बघा म्हणजे मस्त तडतडते आहे। आता मोहरी तडतडली की आपण थोडंसं जिरं घालायचं आहे। जिरं घातल्यावर आपल्याला घालायचं आहे यामध्ये थोडासा हिंगाने त्याची चव छान येते। हिंग घातला, हिंगही छान फुलून आला की आपल्याला याच्यामध्ये घालायचे तीळ मात्र जरासे जास्त घाला, तिळाने काय होते, छान चव येते। पण तीळ लगेच फुटायला सुरुवात होतात, त्यामुळे लगोलगच काय करायचे, आपल्या मुटक्यांचे तुकडे करून घेतले, म्हणजे मी एका मुटक्यांचे 3 ते 4 तुकडे करून घेतले आणि असे परतून घ्यायचे। हे मुटके चवीला अतिशय मस्त लागतात, साहित्य अतिशय कमी आहे आणि होतात पटकन, तर आणि पौष्टिकसुद्धा आहे। तर हे मुटके तुम्ही घरी करून बघा आणि माझा चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा, लाईकचं बटनसुद्धा दाबा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींजवळ जरूर शेअर करा। असे हे कोथिंबिरीचे सोपे परंतु खूप टेस्टी मुटके नक्की करून बघा। थँक्यू।